यवतमाळमध्ये लाडकी बहीण योजनेच्या ई-केवायसी मध्ये अनेक तांत्रिक अडचणी निर्माण होत आहेत। याबाबत यंत्रणेने पडताळणी केली असता यामध्ये 500च्या जवळपास पुरुषांचे अर्ज आढळून आलेले आहेत, ज्यामध्ये महिलेच्या नावावर आधार कार्ड असताना लिंग नोंदणी पुरुषाची झाल्याचं दिसून येत आहे। त्या सर्वांची पुन्हा पडताळणी केल्या जात आहेत। शासनाने या सर्व लाभार्थ्यांचा लाभ थांबवलेला आहे। दरम्यान महिलांनी ई-केवायसी करताना नजर चुकीने पुरुषाच्या रकान्याची निवड केली असल्याचा अंदाज महिला व बालकल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी वर्तवला आहे। 4 महिन्यासाठी पैसे काढले। मग 4 महिन्यानंतर मी गेलो बँकेत गेलो। मी 2 वेळा केवायसी केली। 2 वेळा केवायसी करून मला पैसा भेटला नाही। 3 महिने मला मिळाले नाही। आता संग्रातला पण 1च महिन्याचे मिळाले, बाकी मग मिळाले नाही। तर तिथं विचारायला गेलं तर ते बँकवाले म्हणतात आम्हाला का तुम्ही मग कुठं कागद केले तिथं विचारा, नाही तर मग आम्हाला माहित नाही म्हणतात।